नमस्कार, आज मी तुम्हाला युरोपमध्ये किंवा आयर्लंडमध्ये मिळणाऱ्या दुधाचे प्रकार दाखवणार आहे. हो, इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे दूध मिळते. हे जे टेस्को नावाचे दुकान आहे तिथे मी जात आहे. चला तर मग बघू दुधाचे वेगवेगळे प्रकार. आयर्लंडमधील सगळ्याच ग्रोसरी शॉप्समध्ये म्हणजेच किराणा मालाच्या दुकानांमध्ये तसेच सुपर मार्केट्समध्ये डेअरीचा म्हणजेच दुग्धयुक्त पदार्थांचा एक वेगळा सेक्शन असतो. त्यामध्ये तुम्हाला दुधाचे वेगवेगळे पदार्थ म्हणजेच दही, क्रीम्स, बटर तसेच वेगवेगळ्या प्रकारचे दूध आणि वेगवेगळ्या कंपन्यांचे दूध मिळते. त्यामध्ये ओट मिल्क, आलमंड मिल्क, गोट मिल्क, सोया मिल्क, प्रोटीन मिल्क, कोकोनट मिल्क अशा प्रकारचे दूध मिळते. लहान मुलांसाठी वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये म्हणजेच व्हॅनिला फ्लेवर, चॉकलेट फ्लेवर, डार्क चॉकलेट फ्लेवर असे वेगवेगळ्या प्रकारचे दूध मिळते. इथे फॅटनुसार दुधाचे वर्गीकरण केलेले असते. म्हणजेच लो फॅट मिल्क, हाय फॅट मिल्क, झिरो फॅट मिल्क, होल मिल्क, तसेच इथे ऑर्गॅनिक दूधसुद्धा मिळते. त्यामध्ये सुद्धा फॅटनुसार वर्गीकरण केलेले असते. म्हणजेच ऑर्गॅनिक लो फॅट मिल्क, ऑर्गॅनिक हाय फॅट मिल्क, इथे स्किम्ड मिल्क, बटर मिल्क, फ्रेश मिल्क. तुम्ही बघू शकता इथे दुधाचे खूप वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. हे आहे सुपर मिल्क, हे आहे फ्रेश मिल्क, आणि हे आहे स्लिम लाईन मिल्क, फॅट फ्री मिल्क आहे. हे याच्यामध्ये आयर्न आहे असं त्याच्यावरती लिहिलेलं आहे. हे आहे ऑर्गॅनिक फॉर अस मिल्क, एनरिच्ड स्किम्ड मिल्क हे आहे, आणि हे आहे सेमी स्किम्ड मिल्क. तुम्ही बघू शकता हे आहे गोट मिल्क, हे आहे गोट मिल्क, हे आहे स्लिम लाईन मिल्क, फॅट फ्री. हे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये पुन्हा त्याच त्याच प्रकारचे दूध मिळते. इथे लॅक्टोज फ्री दूध मिळते. त्याच्यामध्ये विटॅमिन बी टू, विटॅमिन बी ट्वेल्व आणि विटॅमिन डी आहे. आणि हे तुम्ही बघू शकता लो फॅट मिल्क आहे. हे जे नॉर्मल दुधाचे कॅन आहेत ते आपण असेच घरी घेऊन जाऊन फ्रीजमध्ये ठेवायचे असतात आणि गरजेनुसार यूज करायचे असतात. त्याला उकळण्याची गरज नाही, आणि जरी आपण उकळले तरी आपल्याकडील दुधासारखी याच्यावरती साय येत नाही. तर मग कशी वाटली ही सर्व माहिती? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय.